लॅबटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉईल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. आंबोली घाटात झाड पडलं होतं, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र आंबोली घाटात पडलेलं ते झाड वनविभागानं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. सध्या वर्षा पर्यटन सुरू आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं पर्यटकांचा ओढा वाढलाय. त्यात हे झाड पडल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. आता हे झाड वनविभागानं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.